चला सकाळचे वाजले 7 आणि आम्ही निघालो आहे गावी देवरुखला इलेक्शनसाठी. ऑलमोस्ट उजेड झाला आहे. पटापट सामान भरूया गाडीत आपण आणि निघूया, लेट होईल नाही तर. थांबलो आहे नाश्त्याला. मस्त धुकं पडलंय बघा. आता मी आलोय. जवळपास 7 तास लागले आम्हाला पोहोचायला. ऑलमोस्ट 1 वाजला आहे. शेरू चपला का? हे शेकोटीला चला. आता आम्ही शेकोटीला जातोय. थंडी खूप वाजते. मम्मी आणि पप्पा तिकडे शेकोटी करतायत. शेरू भुंकतोय. शेरू काय आलं? कोकणात खूप छान थंडी पडते, त्यामुळे शेकोटी करायला मजा येते. तुम्हाला 2 वर्षापूर्वीचा मी एक व्हिडिओ टाकतो शेरूचा, जो शेकोटी करते वेळी खेळत होता आणि लहान होता खूप. पप्पा गेले बघ, पप्पा गेले बघ. उडी बघ. त्यानंतर काही सांगतोय, मासून दाखवतोय तो कोणतरी असेल. मम्मी येते तोपर्यंत तुम्ही शेरूचा जुना व्हिडिओ बघा 2 वर्षापूर्वीचा. पटकन खाली पिशवी पडायची. पप्पा घेऊन गेला बघ. वाट बघायला येईल परत. सायाचं पान. इथून आता डायरेक्ट आम्ही झोपायला जाणार, कारण थंडी खूप पडली. इथून गेल्यावर अजून थंडी वाजेल.